हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं प्रज्ञासूर्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि व्हिडिओची सुरुवात थेट किचनमधूनच केली आहे, कारण कामाची ना घाई गडबड आहे सगळी. बाकीची कामं आपली आवरली आहेत. आता जेवणाच्या तयारीला थोडी जेवणाची तयारी पण होते, मध्ये मध्ये बाहेरची कामं पण होत आहेत. असं सगळं मिक्स होतं आहे. आज चहा तर घेऊन झाला आमचा आता, आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. आज नाश्त्यासाठी ना आम्ही पास्ता बनवणार आहे. तसं तर भाकरी वगैरे म्हणजे झाली आहे, पण सुयोग येताना ना डेअरीत गेले होते सकाळी, तर येताना पास्ता घेऊन आले. तर आज पास्ता खाण्याचा मूड आहे. इंग्लिश नाश्ता, नेहमी आपण गावठी नाश्ता करतोच, तर तोच बेस्ट आहे. जे भाकरी पोहे वगैरे असं सर्व असतं ते बेस्ट आहे. सगळ्यात तर भाकरीच बेस्ट, किंवा चपाती वगैरे सकाळची, कारण कामं एवढी असतात ना की भरपेट नाश्ता हा पाहिजेच. पास्ता वगैरेने काही होत नाही, पण कधीतरी मूड होतो खाण्याचं वेगळं काहीतरी, म्हणून आज आम्ही पास्ता बनवणार आहोत. तर इथे मी ना पास्ता उकडून ठेवलाय, बाकी सगळी तयारी करायची अजून. इथे आमच्या माऊसाठी चिकन उकडवून ठेवलंय, कारण आज माऊचा शुक्रवार आहे. इकडे मी ह्यांच्यासाठी अंडी उकडून ठेवलेत. माझं आज जेवण नाश्ता सर्व एकत्र चालू आहे, आणि तोपर्यंत सुयोग इथे शेणी घालतायत. खूप दिवस आम्ही शेणी घातल्या नव्हत्या, पण आता काय धुरीला पण शेणी कमी पडतायत, आणि आपल्याला चूल पण पेटवायला लागते. चूल तर शेणीवर एवढी पेटवत नाही, आता लाकडं असतात, पण धुरी करायला लागते ना. आणि आता कसं थंडी वाढत चालली आहे, त्यामुळे ना जरा शेकोटी रात्रीचा करण्याचा प्लॅन आहे. तसं करत नाही, रात्रीचा दरवाजा उघडून बाहेर येऊ पण नाही शकत, कारण एवढी थंडी पडते. तर इथे शेणी घालतायत. आणि आज ना पाठीमागचं पण सारवायचं आहे. पुढे तर झालं सारवून, आता वाड्याच्या इकडचं सारवायचं आहे. आणि हे हत्ती गवत आम्ही ना एक साईडला लावलं आहे. ॲक्च्युली आमच्याकडे एक कोपरा लावलेला होता, पण तो कसा भरपूर वाढत जातं ना ते अगदी पावसामध्ये वगैरे, तर त्यातलं थोडं थोडं काढून म्हणजे आम्ही इकडे लावलं आहे. अजून आहे तिकडे. तर भाजीचा पण प्लॅन असतो आपला, म्हणजे भाजी पण आपण विकतो, तर ह्याला जागा जाते बरीच. आणि बघताय तुम्ही, जागा तशी आहे त्या साईडला, पण तिकडे जरा गुरांचं करायचं आहे. बाकी तर सगळी जागा ही भाजीनेच व्यापलेली आहे. त्यामुळे हत्ती गवताचं थोडंफारच केलं आहे इकडे, जास्त नाही केलं आहे. आधी होतं. मला काय इकडे 2 माळ्या करायच्या होत्या, पण थोडी जागा आम्हाला थोडी शॉर्ट पडते, जागा कमी पडते. नाहीतर आम्ही हे काय 2 मळ्या पण केल्या असत्या साईडला. बघू आता पुढे कसं कसं सगळं करून जागा उरली तर नक्कीच करणार आहोत. 2 मळे तरी करायचेच आहेत आम्हाला. 2 मळे ना. तर चला मी जाते किचनमध्ये. सुयोग नाश्ता करून, थोडासा नाश्ता करून आलेत बाहेर. चपाती आणि चहा ना. चहा चपाती ह्यांची फेवरेट आहे. पहिले कामाला वगैरे जाताना ते सकाळी चहा चपातीच खाऊन जायचे. दोडकी बघा वाढत चाललेत, भरपूर आलेत. एकदाच सगळी आलीत, भरपूर भरपूर. फक्त आता माकडांपासून त्यांचं संरक्षण करायला पाहिजे. आणि इथे पडवळला काय फुलं येत आहेत. हां, हे बघा, पडवळला फुलं येत आहेत. इकडच्या साईडला पण आम्ही साड्या लावल्यात, पण कोंबडी काय यायची ती येतातच. त्यांचा काय उड्या मारून पण येतात त्यावरून. किती पण काय बंदोबस्त केला की भाजीत येऊ नये तरी त्या येतातच. पण आमचं आपलं लक्ष असतो, दुपारच्या वेळेसच कधीतरी येऊन काहीतरी करतात, म्हणजे हे करू जातात, सगळं खणून जातात. हे बघा, एक साईडचं सर्व लाल माठ आहे ना, तो असा विस्कटून टाकलाय पूर्ण. आणि कलिंगडला पण आता फुलं यायला सुरुवात झाली आहे. बस झाली बडबड. एकदा बाहेर आली ना की मग असं दाखवावं असं वाटतं काही ना काय. तर जाते आता किचनमध्ये, नाहीतर उशीर होईल. आली चिंगी, चरून आले. मोठ्या गायींपेक्षा पण लवकर येतात, फास्ट चरून अगदी. लक्ष्मी आमची पाणी पिते. ये तू पण ये आतमध्ये, ये आता, बस झालं ऊन, ये.
लक्ष्मी एकदा पाणी पित राहिली की पाणीच पित बसते. तिला काय म्हणजे तसं समजत नाही किती पिळावं काय. हां, ती आमची नवीन पाडी आहे ना, तिला बरोबर कळतं केव्हा पाणी प्यायचं आणि काय कर. कुठं चाललीस? चल चल बांधायचंय. आणि इथे माझा पास्ता पण बनवून झालाय. एकदम सिंपल बनवलाय, म्हणजे फक्त कांदा, टॅमॅटो आणि पास्ता मसाला टाकलाय, थोडासा आपला घरगुती मसाला टाकलाय आणि मीठ, वरून कोथिंबीर टाकली, एवढंच केलंय. पास्ता आधी उकडून घेतलेला, बाकी सर्व पण मी टाकते, सॉसेस वगैरे, शिमला मिरची. पण आता सुयोग ना डेअरीत जाताना अगदी पुढे नव्हते गेलेले शिमला मिरची आणायला वगैरे भाजीवाल्याकडे, तर त्यामुळे मी काही टाकलं नाही. आणि सगळे सॉसेस वगैरे आणून ठेवलं ना तर ते फुकटच जातात, कारण मुंबईत असताना ह्या सगळ्या गोष्टी माझ्या फ्रीजमध्ये भरलेल्या असायच्या, पण इथे नसतात. कारण की इथे मिळत नाही असं नाही आहे, सगळंच मिळतं बाजारपेठेमध्ये, पण आमचा तेवढा यूज होत नाही. एक तर 6 महिन्यांनी एकदा कधीतरी तो पास्ता खाणार आणि मग ते सगळं वेस्टच जाणार, त्यामुळे आणून मी काय असं ठेवत नाही. आपला असं सिंपल केलंय. या तुम्ही पण, जर तुम्हाला आवडत असेल तर पास्ता खायला. कामं सगळी आवरली आहेत आणि आता चालले बाहेर सारवायला शेणाने. फक्त मला ना भाजी बनवायची, फणसाच्या कुरीची. सारवून वगैरे झालं की त्यानंतर मग बनवेन. आता ते शेवटचंच काम राहिलं आहे, तर म्हटलं ते नंतर करूया, म्हणजे गरम गरम खाता येईल भाजी. कोंबड्या अगदी कुठे कुठे जातात बघा, लांब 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 लांब. आता एक तिकडे गेलंय. गुरं आपली तिकडे मागे चरतायत. इथून पण वाट आहे जायला, पण आपली गुरं इकडून अशी फिरून जातात. पाणी मारून घेत आहे ना आधी, तरच ते बसेल. कारण इथे आम्ही नाही सारवलं ना आपण, एकदा पण नाही सारवलंय, म्हणजे पावसापासून एकदा पण नाही सारवलंय. काळी कोंबडी कुठे दिसत नाही, आतमध्ये बसले. इथे आम्ही सारवत नाहीये, म्हणजे झाडूने पहिल्यांदाच करायचं आहे म्हणून फक्त शेणकोळा मारून घेतोय. त्यानंतर दुसरा हात म्हणून 2-3 दिवसानंतर सारवणार आहे ना. तर सुयोग तिथे शेण मिक्स करतायत पाण्यामध्ये आणि तेच मारून घेतात शेणकोळा, कारण सगळं उडतं ते असं मारताना फटफट अंगावरती. कारण झाडून सारवायचं असेल ना का वाटत नाही, पण आता तेच मिक्स करतात आणि तेच मारतात. असा फक्त शेणकोळा मारायचा. तर इथे पिंजरा साईडला पण ठेवला आहे. आता सारवायला गेलं ना झाडूने तर सगळं लाल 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 होणार माती. शेणाने अंगण सारवल्यानंतर ना त्यावरती रांगोळी काढायची असते, हे मला अजिबातच माहीत नव्हतं. ह्यांना माहिती होतं, पण त्यांनी ते मला बोलले नाही की रांगोळी वगैरे काढायची आहे. आपल्याला कमेंट आली होती, तर खरंच मला माहिती नव्हतं की असं सारवल्यानंतर वगैरे रांगोळी काढतात काय. नाहीतर मी नक्की काढली असती, कारण रांगोळी काढायला काय मला येतेच. अगदी अशी कणे वगैरे काढता येत नाही, पण आपली नॉर्मल रांगोळी काढते मी. तर आता नेक्स्ट टाईम आपण परत एकदा सारवणार आहे ना, तर तेव्हा मी अंगणात नक्की रांगोळी काढणार. ह्यांना माहीत होतं, पण हे मला काही बोलले नाही. नंतर मी कमेंट वाचल्यानंतर मी ह्यांना विचारलं की असं असतं का, तेव्हा बोलले हो काढायची असते. म्हटलं मग सांगणार कोण, सांगितलं असतं तर मी काढली असती. पाणी देऊ, एक बादली बस होईल ना आता. ए माऊ, माऊ आमची खुर्चीत जाऊन बसली. तर इथे मी फणसाच्या कोहरीची भाजी बनवायला घेते आणि हे आम्हाला एकाने दिलं होतं काल, अगदी साफ करून उकडून वगैरे. पण काल गुरुवार होता, त्यामुळे मी ना वाटाण्याची भाजी केलेली, हिरव्या वाटाण्याची. ही भाजी राहून गेली आणि फ्रीजमध्ये ठेवलेली, त्यामुळे बाहेर काढून 1-2 शिट्या परत दिल्या. आणि आता ना हे सर्व असं कुस्करून घेते. भाजी छान अशी शिजली, म्हणजे वाफवली पण आहे चांगली. ॲक्च्युली त्यांनीच करून दिलेली सगळं, पण मी आपलं 1-2 शिट्या काढल्या अजून फ्रीजमधून बाहेर काढल्यामुळे. आणि या वर्षीची पहिलीच फणसाच्या कोहरीची भाजी आम्ही खाणार आहोत, त्यामुळे ही सगळं असं अर्धवट आहे. नाहीतर पूर्ण प्रोसेस म्हणजे असं काढून दाखवण्यापासून सर्व नाहीये. तर अजून आहेत खूप पुढे दिवस, सर्व काही दाखवू आम्ही. फणसाची कोहरी काढताना वगैरे ती कशी साफ करायची,
पण आता एवढीच भाजी अशी तुम्ही बघा. भाजीची तर रेसिपी मी पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. आता मी ना हे सर्व आधी कुस्करून घेते आणि यामध्ये टाकणार आहे तिळकूट, जे की मी आधी केळफुलाच्या भाजीसाठी बनवलं होतं, तर ते आहे माझ्याकडे शिल्लक. फणसाच्या भाजीला फणसाच्या म्हणजे पुरीच्या भाजीला जे साहित्य लागणार आहे ते मी ते कापून ठेवलंय. हे बघा, कांदा आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि आलं थोडंसं घेतलंय. मिरची वगैरे टाकायची नाही. आता यामध्ये ना आपण सुका जवळा पण टाकू शकतो, पण मी काय सुका जवळा वगैरे खात नाही, त्यामुळे मग वेगवेगळी बनवण्यापेक्षा एकच अशी सिंपल बनवते आहे. यामध्ये ना मसाले मी मिक्सच करून घेणार आहे, म्हणजे ते भाजीला व्यवस्थित लागतात. हळद टाकते, लाल तिखट, थोडासा मालवणी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि हे मी बनवलेलं तिळकूट. तिळकूटनी चव छान येते, तिळकूट जरा जास्त प्रमाणात टाकणार आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आता भाजीच्या फोडणीची तयारी करूया. तेल ठेवलंय तापत. इथे मी घेतलाय ठेचलेला लसूण, कढीपत्ता, कांदा. या अशा भाज्यांमध्ये ना कांदा भरपूर प्रमाणात लागतो. तर मी कांदा अगदी भरपूर घेतलाय, तर तो आता चांगला आपण लाल होईपर्यंत परतूया. थोडंसं आलं किसून टाकते मी, कारण आलं लसूणची पेस्ट आता मी बनवलेली नाहीये. कांदा चांगला लाल झालाय. आता यामध्ये मी मिक्स केलेली ही फणसाची कुबरी टाकते. आता यामध्ये सर्व टाकून घेतलेत ना मसाले, मीठ वगैरे, त्यामुळे पुन्हा आता काही टाकायची गरज नाहीये. फक्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि भाजी सगळी एकजीव होऊन जाण्यासाठी. यामध्ये ना मी 1-2 कोकम पण टाकलेत, हे बघा. तर आता एक वाफ येऊ देते आणि त्यानंतर कोथिंबीर टाकते. मग झाली आपली फणसाच्या कोहरीची भाजी रेडी. तर इथे झाली आता आपली फणसाच्या कोहरीची भाजी रेडी. पाड्यात सगळी गुरं आपली आलेत चरून. बाबी आणि डॉलीला सुयोग गेलेत आणायला. ते बसली आता खळ्यामध्ये थोडा वेळ. जरा बरं वाटतं बसलं की, कारण आता कामं सगळे आवरलेत, काय काम नाहीये. यांची अजून अंघोळ व्हायची, तर तोपर्यंत जेवणाला पण वेळ आहे. तर ना इथे बसली, तर बसल्या बसल्याने एक लक्षात आली गोष्ट. तर ती सुयोगनं येऊन दे, त्यांना सांगायचे. माझं असंच होतं, काय मध्येच काहीतरी आठवतं आणि म्हणजे कामाचंच असतं ते, कधी ना कधी आठवतं असं मध्येच. तर त्यावेळेला मग मी काय करते, तिथेच लक्षात राहण्यासाठी ना जरा वेळ तिथेच बसते. म्हणजे नाहीतर मग ते डोक्यातून माझं ना सगळं निघून जातं, कारण कामाचे व्यापच एवढे असतात की काय विचारूच नका. तर इथे जी आम्ही साडी बांधली आहे ना, तर त्याच्यामध्ये ना थोडा गॅप ठेवायचा आहे. तर इथे ना आपण साडी लावली होती ना, बघा पूर्ण पॅक केलं आहे. पण ॲक्च्युली काय झालं आहे की इथून ना जागेवाल्याची वाट आहे आमच्या घराच्या समोरूनच अशी, ती डायरेक्ट रोडवरती जाते. तर झाडं वगैरे असतील ना तर काही प्रॉब्लेम नाही, पण जी जागेवाल्याची वाट असते ना ती बंद करायची नसते. तर ते माझ्या ना आत्ता काल परवा पण लक्षात आलं होतं, पण मी ते राहून गेलं आणि आत्ता लक्षात आलं आहे. तर म्हटलं इथेच बसून राहते, कारण की ना त्या 2 साडीमध्ये ना गॅप ठेवायला पाहिजे. पण मी इथे थांबली आहे. तर परत माझ्या डोक्यातून जर गेलं, काय कामात बाकीच्या बिझी असली, तर मग राहूनच जाईल. म्हणून आता हे आले ना की ह्यांना लगेच सांगते की त्या 2 साड्यांच्या मध्ये गॅप ठेवा, कारण वाट अशी बंद करायची नसते. असं पूर्वीपासून चालत आलेलं आहे सर्व. तर ते करणं पण गरजेचं आहे, नाहीतर परत त्याचा त्रास होतो आपल्याला असं म्हणतात. तर ठीक आहे ना, पूर्वीपासून जर सांगत आले तर ते फॉलो करणं पुढे पण गरजेचं आहे. तर आता हे येऊन दे, मग ह्यांना मी सांगते जरा गॅप ठेवा, कारण मला तर त्या गोष्टी काय येणार नाही करायला, कारण त्यांनी सर्व बांधलं आहे ते. तर हे आलेत आत्ताच बाबी आणि डॉलीला घेऊन. त्यांना मी ना ते काम सांगितलं, इकडे बसूनच राहिली.
फक्त थोडासा गॅप ठेवला तरी चालेल. ती काठी आहे ना लावलेली, तशीच एक बाजूला लावा. फक्त जागा पहिली बघा. तशी ना आम्ही मार्क करून ठेवलीच आहे, कारण कसं आमच्या जेव्हा आम्ही इथे हे बांधलं ना घर वगैरे, तेव्हा भटजींना बोलवून सगळी जागा चेक करून घेतली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं की इथून अशी जागेवाल्याची वाट जाते. तर आम्ही ना ते असं मार्क करून बरोबर ठेवलं आहे. कारण कसं आहे, ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला काय माहीत नाही. आपण मुंबईमध्ये राहून आलेलो आहोत, तर ते लक्षात राहावं म्हणून ठेवले असं मार्क करून, जेणेकरून पुढे जाऊन कधी विसरता कामा नये. कारण इथे ना बऱ्याच गोष्टीची अजून आम्हाला सुधारणा पण करायची आहे ना, तर ते 2.5 फूट असं म्हणतात की अंतर ठेवून सगळ्या गोष्टी करायच्या, म्हणजे घराचं तरी. त्यामुळे आम्ही इथे अजून असं पडवी वगैरे करत नाही आहे, पण ती करूच लवकरात लवकर. कारण एकदा केली ना की नंतर ते सगळं तोडफोड वगैरे काय करत बसायला नको. केलं तर एकदाच व्यवस्थित करायचं, 10 वेळा खर्च करत नाही राहायचं. केळी पण आता बघूया. केळी कधी काढतात? एवढ्या लवकर नाही ना? बराच वेळ आहे. तेवढा थोडासा गॅप ठेवला तरी चालेल. ते असं अडकून नका ठेवू, बांधून ठेवा नीट. तर अशा प्रकारे मध्ये गॅप ठेवला आहे थोडा. हे सर्व असं आता दिसतंय, जिथे पहिलं पॅक होतं साडी लावलेली. अशा सगळ्या गोष्टी आहेत, गावच्या ठिकाणी असतात, त्या सगळ्या फॉलो कराव्या लागतात आपल्याला. पोळा मारलेला आता सुकतंय थोडं थोडं. आणि या कोंबड्या ना, कोण आल्या पक्षी ओरडले की नुसतं कोको कोको करत राहतील, पण आतमध्ये काही येणार नाहीत. ओरडत बसतील, आपण बाहेर बघायला यायचं. ह्या परत फिरल्या आणि बहुतेक मुंगूस आहे तिथे रानामध्ये. ह्या कोंबड्याला टाकले पिंजऱ्यामध्ये, मग मुंगूस आला तरी काही टेन्शन नाही, कारण मोठी कोंबडी कशी पळते तसा हा पण पळतो, पण तो किती पळून पळणार आहे. संध्याकाळचे वाजलेत 6 आणि दूध वगैरे काढून गाई गेल्यात चरायला. सुयोग अजून डेअरीत नाही गेले 6 वाजले तरी, कारण आम्हाला ना भाजी काढायची होती. लाल माठ, हिरवा माठ आणि मुळा काढला इकडे, प्रत्येकी 4-4 जोड्या. आता चहा देते त्यांना आणि डेअरीत जातील मग ते. मग बाकीची माझी भाजीला पाणी वगैरे शिपायची ही कामं आहेत. इकडे मी आंबवण्याची तयारी करतोय आणि या तिघी तर आहेत जाग्यावर. आज गौरी लवकर आले आणि तिकडे धुरी गेले मी, आणि इकडे प्रज्ञा दिवाबत्ती करते. 6:15 झालेत. इकडे आता ही पुस्तक वाचायला बसले. तिला अर्धा तास तरी लागतो ते पुस्तक वाचून ते नामस्मरण वगैरे करायला. तोपर्यंत मी माझी कामं आटपून घेतो. आणि इकडे मुळा भाजी आम्ही काढून ठेवली आमच्यासाठी एक्स्ट्रा उद्यासाठी.